येथे बेटर लाईफ फार्मिंग सेंटरचे उद्घाटन. फार्मर प्रोड्युसर कंपनीचे अध्यक्ष महेंद्र जनबंधू यांच्या अध्यक्षतेखाली वाकोळी येथे बेटर लाईफ फार्मिंग सेंटरचे उद्घाटन करण्यात आले. कंपनीचे उपाध्यक्ष कादिरभाई वाघाडे यांनी कंपनीचे उद्घाटन केले. बेटर लाईफ फार्मिंग सेंटर तथा वाकोडी फार्मर प्रोड्युसर कंपनीच्या माध्यमातून सर्व शेतकऱ्यांना कमी दरामध्ये बियाणे, खते, औषधी मार्केटपेक्षा कमी दरामध्ये उपलब्ध करून देण्यात येणार आहे. तसेच सेंटरच्या माध्यमातून ॲग्री बाजार, बिग बास्केट सारख्या कंपन्यांमधून थेट शेतकऱ्यांचा माल विक्री करणे, बँकेमार्फत अल्प दरात कर्ज उपलब्ध करून देणे, कृषी संदर्भात योग्य मार्गदर्शन करणे, शेतकरी प्रशिक्षण देणे, बाजाराशी थेट संपर्क इत्यादी सर्व सुविधा उपलब्ध करून देणे, या सर्व सुविधा सेंटरच्या माध्यमातून शेतकऱ्यांना देण्यात येईल, असे कंपनीचे अध्यक्ष महेंद्र जनबंधू यांनी सांगितले. केंद्रीय कृषी मंत्री, किसान कल्याण मंत्री, ग्रामीण विकास मंत्री, खाद्य प्रसंस्करण उद्योग मंत्री नरेंद्र सिंग तोमर यांनी ऑनलाईन बेटर लाईफ फार्मिंग सेंटरच्या 196 सेंटरचे उद्घाटन केले. यावेळी कंपनीचे सचिव सुनील चौधरी, संचालक तथा उपसरपंच वाकोळी अरुण कुंभारे, संचालक प्रवीण गावंडे, शाबीर, ज्योती मळके, अभिजित गायकवाड, शुभम कुकडे, आशिक बराडे, ज्ञानेश्वर चौधरी, सुभाष खोरगळे, बबन उमक, हुकुमचंद गायकीने, मनोहर ठाकरे आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी आशिष खोरगळे, वाकोळी, सावनेर, आपले विदर्भ.